नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. कच्चा चिवडा आपण करणार. साहित्य पाहून घ्या. त्यासाठी नायलॉन पातळ पोहे लागतील आणि छान हे पोहे आम्ही धोत्रे किराणामधून आणलेले आहे. मुरमुरे, बारीक चिरलेला कांदा, आंबटपणासाठी यावेळी थोडा वेगळा वापर करतोय, आवळ्याचा वापर करतोय, किसलेला आवळा, भाजलेले शेंगदाणे, चणे फुटाणे, त्याच्यानंतर हिरवी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि मीठ. आता मुरमुरे आणि पोह्याचं प्रमाण हे तुम्ही तुमचं घ्यायचं आहे. मला पोहे जास्त आवडतात मुरमुऱ्यापेक्षा, त्याच्यामुळे मी पोहे घेतले. चला, चुरमुरे, येस, शेंगदाणे, चणे फुटाणे, हिरवी मिरची, थोडं लाल तिखट, त्याने एक छान त्याला रंग येईल, मीठ, कांदा आणि हे सगळं हाताने छान मिक्स करायचं आणि याबरोबर कच्चं तेल. आता यामध्ये कोणी टोमॅटो सुद्धा घालतात, पण आता आपण पितळेची कढई परातीत बनवतोय, त्याच्यामुळे सध्या अजून आंबट मी घातलेलं नाही आहे. कांदा मी घातला आणि हे डब्यात मध्ये द्यायला सुद्धा छान आहे. फक्त डब्यात देताना कांदा देऊ नका, नुसतंच असं द्या. आणि याच्यामध्ये कॅल्शियम असतं, त्याच्यानंतर आयर्न असतं, दाण्यामध्ये सुद्धा प्रोटीन्स असतात. हे सगळं असं छान परिपूर्ण आहे. तर मी तर म्हणेन पोरांना हे द्या तुम्ही डब्यामध्ये. तुज्ञाचं सांगणे न लगेच. चला कोथिंबीर घालू. तर असा हा डब्यात तुम्ही देऊ शकता. संध्याकाळी चहा बरोबर गप्पा मारता मारता बगीच्यामध्ये आपल्या किंवा दुसऱ्याच्या किंवा कॉर्पोरेशनच्या किंवा आमच्या मेट्रोच्या बगीच्यात सुद्धा तुम्ही एकदा येऊन पहा. नागपूरची मंडळी बघत असतील तर त्यांनी ॲक्वा मार्गातलं जे अंबाझरी गार्डन सुंदर डेव्हलप केलंय, तिथे जाऊन हा कच्चा चिवडा बनवा आणि तिथे कोणी मनाई करणार नाही तुम्हाला, कारण तुम्ही गॅस वगैरे काही जाळत नाहीये. आता यामध्ये सगळ्यात शेवटी मी आवळ्याचा वापर करतोय, पण तुम्हाला कैरीचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आता आवळा किंवा आंबट मी वापरलाय आणि कढई किंवा आपली परात जी आहे ती पितळेची आहे, म्हणून काय करायचं की वरवर ठेवायचा आणि सर्व करताना असा वरवर मिक्स करून तो सर्व करायचा. येस, त्याच्यामुळे आपल्या चिवड्याला काही अपराध होणार नाही. कच्चा चिवडा अप्रतिम आहे, करून बघा, इतरांना केला आणि अर्थात मास्टर रेसिपी पाहत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आवडलं असेल तर. जरी आपण याच्यात शेंगदाण्याचं तेल वापरत असतो तरी मला आठवतं की आमच्या इथे एक वाकी नावाचं एक गाव, नदी आहे तिथे, आणि तिथे लोक फिरायला वगैरे जातात. तर तिथे जो कच्चा चिवडा बनवतात ना, तर त्याच्यामध्ये ते जवसाचं तेल वापरतात. तर जवसाच्या तेलाने त्याला एक वेगळी मजा येते. म्हणजे तुम्ही जर घरी करत असाल तर एकदा जवसाचं तेल घालून हा चिवडा बनवा, अप्रतिम लागेल.